नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हाला एक सोप्या पद्धतीचे मोदक सांगणार आहे आणि हे मोदक झटपट बनतात अगदी 2 मिनिटात. चला तर मग सुरुवात करूया. मी इथं मोरले कंपनीचं व्हाईट कंपाऊंड घेतलंय आणि डार्क कंपाऊंड घेतलंय. यामधलं आपल्याला 100 ग्रॅम लागणार आहे. तर मी दाखवते. 100 ग्रॅम म्हणजे हा एक स्लाइस आहे आणि आता आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे बारीक बारीक अशा पद्धतीने. पूर्ण कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं व्हाईट कंपाऊंड कट करून झालंय. असंच मी डार्क कंपाऊंड देखील कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी हे डार्क कंपाऊंड देखील कट करून घेत आहे आणि आता आपल्याला मायक्रोवेव्ह मध्ये मेल्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे मायक्रोवेव्ह मध्ये 30 ते 30 सेकंद लावून मेल्ट करून घेत आहे चॉकलेट. अशा पद्धतीने आपले हे चॉकलेट मेल्ट करून तयार आहेत. आता आपण हे चॉकलेट मोल्ड मध्ये टाकूयात. व्हाईट कंपाऊंड चॉकलेट आहे. मी आता यात टाकून घेते. हे मुलांना फार आवडतील हे चॉकलेट मोदक आणि बाप्पाला देखील. अशा पद्धतीने आपले हे सगळे चॉकलेट मोल्ड मध्ये हे चॉकलेट भरून घेते मी. अशा पद्धतीने हा चॉकलेट मोल्ड तयार केला आहे. तर याला सेट होण्यासाठी आपण 10 मिनिट असंच ठेवूयात. मी तुम्हाला हे व्हाईट चॉकलेट मोदक काढून दाखवते. हे पहा किती सुरेख असे झाले. अशाच पद्धतीने डार्क कंपाऊंड चॉकलेट मोदक बनवून घेते. पद्धतीने आपले हे दोन्ही चॉकलेट बनवून तयार आहेत आणि चवीलाही अगदी चॉकलेट सारखे लागतात. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमचे चॉकलेट कसे झाले ते. आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.